बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला नमस्कार। आपला महाराष्ट्र लाईव्ह तर्फे मी निलेश जोंधळे। आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिजिटल बळेगाव तालुका नायगाव जिल्हा नांदेड या ठिकाणी आलेलो आहोत। हा सर दिव्या पूर्ण नाव दिव्या विठ्ठल बेलकर। बरं, वर्ग वर्ग 5 अच्छा। सर काय शिकवत आहे तुम्हाला? आम्हाला अंक शिकवतात। अंक शिकवत आहे। तुला पाढे येतात का? किती पर्यंत? 30 पर्यंत। व्हेरी गुड। सर्व विद्यार्थी एक वेळेस 15 का पाढा 15 30 15 55 55 60 59 75 75 90 50 5 215 वस्तू राशी 15 135 15 150। बरोबर आहे का रे? बरोबर। या अक्षरावर एकदा लागला मातीचा जीव आता कोरोना संपलेला आहे, फिजिकली शाळा चालू झालेली आहे, विद्यार्थी शाळेत उपस्थित राहत आहेत, तर सेतू अभ्यासक्रम जो शासनाचा उपक्रम होता त्या संदर्भात काय सांगता येईल? सेतू अभ्यासक्रमाविषयी आम्ही ते पूर्ण म्हणजे 21 दिवस सेतू अभ्यासाविषयी माहिती घेतलेली आहे, जो पण अभ्यास करून त्या पद्धतीने घेतलेला आहे। आणि आता ऑगस्ट महिना सुरू झाल्याच्या नंतर आपला विषय अभ्यास ते आम्ही चालू केले आहे। व्हेरी गुड। वर्ग शाळेचं नाव? बरोबर आहे का रे? तुम्हाला वर्ग दुसरीची विद्यार्थिनी आहे आणि 30 पर्यंत पाढे येतात। खूप छान। आणि तिचा आत्मविश्वास बघून आपल्याला सुद्धा कुठेतरी वाटत आहे। तर आपण त्या दीदीला 25 चा पाढा म्हणायला विचार। 25 येईल तुला? बरोबर आहे का रे? आपले नाव? तुकाराम माधवराव पगलवाड। मी या शाळेचा मुख्याध्यापक म्हणून मागील 6 वर्षापासून कार्यरत आहे। तर कोरोना काळामध्ये विद्यार्थ्यांचा जे शैक्षणिक त्रास झाला आहे ते भरून काढण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जो सेतू अभ्यासक्रम चालू केलेला आहे त्याबद्दल तुमच्या शाळेत कशा पद्धतीने ते उपाययोजना झाली आहे? कोरोना काळात तर सर आम्ही प्रत्येक ऑनलाईन शिक्षण आणि घरोघरी जाऊन सुद्धा शिक्षण दिलेलं आहे। कोरोना काळाच्या नंतर जे काही शासनाने सेतू अभ्यासक्रम वाईज दिलेला आहे आणि प्रत्यक्षात आम्ही टाचण्यानुसार सध्या सेतू अभ्यासक्रम आमचं चालू आहे। तर विद्यार्थ्यांना सेतू अभ्यासक्रमाबद्दल जे काय सुविधा द्यायची? खरोखरच हे काम खूप चांगलं आहे आणि मुरुमापुरतच नाही तर याच्यानंतर आम्ही सुद्धा देशमुखी सुद्धा काम या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून इथल्या विद्यार्थ्याला त्रास होणार नाही अशी सुविधा आम्ही शाळेमार्फत करणार आहोत। शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे त्या अनुषंगाने काय करता येईल आपल्याला? तर त्या अनुषंगाने आता ग्रामपंचायत 15 वित्तातून काही करता येईल, कारण काय इथं शाळेच्या बाजूला फिल्टरची सुविधा आहे, त्याच्या मार्फत काही आपण शाळेमध्ये पाणी आणू शकतो। आताच आपल्याला शालेय समितीच्या अध्यक्षांनी आश्वासन दिलेलं आहे विद्यार्थ्यांना पिण्याचा जो प्रश्न आहे पाणी पिण्याचा तो त्यांनी त्यांच्या पद्धतीने मार्गस्थ करण्याचा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे। तर शाळेला त्यांच्या समितीला आहे। तर शाळेमध्ये ह्या जो सोबत आम्ही परिसर दिसत आहे पूर्ण पाणी सुद्धा यावेळेस पाणी असल्यामुळे चिखलाचं वातावरण होतं। विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रणांगण आवश्यक असते शाळेमध्ये, तर या अनुषंगाने तुम्ही सुरुवात कशी केलेली आहे? आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये ग्राउंड तर आहेच, पण यावर्षीच्या अतिवृष्टीमुळे पावसामुळे पूर्ण पाणी साचून पूर्ण शाळेची दुरावस्था झालेली होती। तरी आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत हे पूर्ण ग्राउंड पूर्ण मुरुम टाकून दबाई करून याच्यावर लाल रेती टाकून मुलांसाठी खेळण्यासाठी ग्राउंड उपलब्ध करत आहोत। आणि आमची जिल्हा परिषद शाळा ही 5वी पर्यंत आहे, पूर्वी 7वी पर्यंत होती, पण कालांतराने 2 वर्ग आमचे कमी झालेले आहेत। तरी आमचे 2 वर्ग 6वा आणि 7वा वाढवण्यासाठी ग्रामपंचायतकडून जिल्हा स्तरावर प्रयत्न चालू आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे 2 वर्ग वाढवणार आहोत। आमची शाळा ही कंपाऊंड वॉल आहे, बंदिस्त आहे आणि इथं लेकराला डिस्टर्ब होणार नाही असं आमचं इथं काही वातावरण नाही। आणि आमच्या गावकऱ्याचं पण शाळेसाठी खूप सहकार्य आहे। आमचे नवीन शालेय व्यवस्थापन समितीचे कालच निवड झालेली आहे, गोपाळ पाटील बेलकर आहेत आणि पूर्ण गावकरी आम्हाला शाळेसाठी लोकसहभागातून सहकार्य करतात आणि ग्रामपंचायतच्या स्तरावर पण आम्ही शाळेसाठी